तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गुडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। तर मित्रांनो, गेल्या वर्षी ज्याप्रमाणे आम्ही तुळशी धरण आणि तुळशी धबधबा तुम्हाला दाखवला होता व्हिडिओमध्ये, तर यंदा पण त्या ठिकाणी परत विजिट करणार आहोत। पण यावर्षी जरा जास्त पोरं आहेत आमच्याबरोबर, पाटील पण आहे आणि माझा भाचा परत यंदा आहेच। फक्त प्रत्येक नसेल आणि संकेत परत आहे यंदा, गेल्या वर्षी नव्हता संकेत, आयुष नाही यंदा, दीपेश मोरे नाही, अजून नाग्या नाही। तर बाकी बहुतेक पोरं आणि पोरी आहेत। बाकीच्यांना काय घेणार आहोत का नाही माहीत नाही, आता ह्यांच्यावर आहे। बाकीची पण आहेत म्हणजे पोरं पोरी, त्यांना यांनी सांगितलं नाही यायचं म्हणून आमच्यासोबत, ते त्यांची भांडणं बिंडणं असतील म्हणून नसतील बोलवलं। तर त्याचा काय आमच्यावर मी नाही सांगितलं कुणाला येऊ नका म्हणून, तुम्ही घरात विचारून या तर माझ्यासोबत या असं मी सांगितलं सगळ्यांना, कारण का मी सगळ्यांची जबाबदारी घेणार नाही सर्वांची। तर मंडणगडमधून ना फक्त 15 मिनटं लागतात तुळशीला यायला, 15 जास्ती, बारी 15-20। तर तुळशी गावाच्या खाली आहे। जर तुम्हाला कोणाला यायचं असेल तिकडच्या ना, तर तुळशी गावामध्ये आलात ना, तुम्हाला कोणी सांगेल धबधबा कुठे आहे तो, आणि धरण तर रस्त्यावरून दिसतो। हा बोल, 2 मिनटं थांबा, थांब रे जरा, व्हिडिओमध्ये सांगतोय। आणि आमच्या इथून बारी 20-25 अर्धा तासच पकडा, कारण का एसटी थांबत ते एसटी नाही गेलो तर 20 मिनिटाच्या आतच पोहोचवा मी पण। तर मित्रांनो, तुळशी गावाच्या खाली आहे तो, म्हणजे तुळशी गावातून पण मला वाटतं चालत ना तरी पण 15-20 मिनटं पकडून चालायला लागतात खाली जायला। आणि जर गाडीने गेलात ना तर बारी म्हणजे गाडी त्याच्या ना धबधबा आहे त्या थोडी वरती जाते, म्हणजे आता सांगू खाली 5 मिनटं जायला लागतील आणि तिथे वरती गाडी थांबायला भेटते। पण रस्ता कच्चा आहे, तुम्हाला जायचं असेल तर मला आता पुढे समजेलच कशा प्रकारे आहे तो व्हिडिओ, तुम्ही शेवटपर्यंत बघा न स्किप करता, आणि तुम्ही पण आमच्यासोबत धबधब्यावर चला। तर मित्रांनो, हे बघा किती जण आहेत, हे बोरा मोजली काय पोरं का होता, हे पोरी मठ, हे बघा चेंडल मेंडल पण आहेत। आमचा तेजस दादा, तू कशाला येतोय? सगळे मिळून विचार हा 1 2 4 5 6 7 8 तू अरे हा एक मध्ये करायला 8 9 10 11 12 13 14 15 16 गाडी आलेली आहे। तर मित्रांनो, गाडी आलेली आहे आणि गर्दी बघा, आमच्या इथं गाडी फुल होणार आहे। तर फक्त कॅमेरा मित्रांनो, आता गाडी फुल भरणार आहे। हे काय चालूच आहे व्हिडिओ कॅसेट, हे बाबाला दाखव जरा। या अरविंद येणार असं घेऊन ये, खालपर्यंत जातो, खालपर्यंत जातो। हे मम्मा कुठे जायचं? हे मोबाईल घेतलाच ना सगळ्यांनी, सर्व घेतला ना? मी नाही घेतलाय, चार्जिंग नाही। पाटी हे पाटीदार गल्यात अडकव जरा, चालू करून कोई आपल्या धंद्यात फिरत आतमध्ये चालू करून कंपनी चालू, म्हणजे आम्ही इकडे थांबू इकडे ना, कॅमेरा ही स्क्रीन फिरव, अरे बोला काहीतरी काय बोलतो, गर्दी आहे, किती त्रास होते, काहीतरी आवाज उठवा, गेला गेली गर्दी बघा किती आहे, पैसे देता काय 60,000 रुपये लागतील मला, मतदान आता माझे 60 देणार, 60,000 रुपये द्या।
नवीन कॅमेरा मित्रांनो आमचा शरद गेलाय पाठी मग त्याला सांगतोय गाडी गर्दी आहे. हे शरद अरे पॉकेट पण नाही माझ्याकडे बॅग मध्ये आहे. तिकीटवाल्याची आता गर्दी होणार आहे. ए चला ये चला गाडी खाली करा. ए बोल दमान घे जरा. ए उतला खाली करा तुमच्या आईला तिकीट खाली करा. ए माझी बॅग कुठे आहे. अरे पेरू ने पंडित नेहरू. कॅमेरामॅन कॅमेरा पकड. अरे अजून कोण येत आहे काय. राजा प्रचार करा नंतर दाखवू. जाऊ दे पहिला तुलसी धरण बघायला तिकडून येऊया तर मित्रांनो गाडी आता गेलेली आहे. इकडे जाऊया ना. तर मित्रांनो आहे मंडणगडला जाण्यासाठी रोड आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे. तर इकडे पण नवीन बनवतात हा बघा स्लोपवाला रस्ता मस्त एकदम यंदा. तर मित्रांनो तुलसी धरण इथे खाली आहे तिथे जाणार नाही आता आम्ही डायरेक्ट तिकडे जातोय आता. हे जायचं नाही ना इथं नंतर जाऊया ना. ओके ओके पलटण बघा किती आहे. ओ काका माझ्या लग्नाला टेम्पो घेऊन या. मित्रांनो रडून रडून चेंडल मेंडल पण आमची आलेली आहे. हे बघा माझ्या घराजवळ दोघ जण बाजून बाजून आणि तो निकांत. हे यंदा आपल्या कोण कोण नाही गेल्या वर्षाचा आयुष दिप्या मोरे अजून नाग्या अजून कोण नाही आहे. गेल्या वर्षी कोण होता. अजून कोण होता. संकेत नव्हता गेल्या वर्षी. तर मित्रांनो तिघे जण नाहीत आमचे. तर मित्रांनो त्याच्यापेक्षा यंदा डबल आहेत पोरं. हे देखो म्युझिक अरविंद काय माहित नाही पाठी बघून येतोय का नाही. आणि स्पीकर पण लावलाय हलत बिलत सगळा गाजू. हलत नाही आलेली. देवेंद्रची हलत करून दाखवू लग्नानंतर कधी करायचं तेव्हा करेल. काय बोलतात. आणि ही आहे आमच्या मामाची पोरे एकदम बावली देशी दिसणारी पान किरले. पोरीना फिदा करणारी. पोरीनं फिदा नाही पोरानं पोरांना फिदा सॉरी नाही रे काय पण मजा करतो आम्ही. नाही तर बोलाल तुम्ही काय पण मजाक करतो. हिरोईन आहे हिरोईन आहे आमची रे. ते लढीतली. तिला अभिषेकच्या व्हिडिओ मध्ये काम करा घ्यायचे पण अभिषेकने फूक मारला ते उडून जायचे तिकडे. हा बघा साकव ब्रिज बोलतात काय काय ठिकाणी साकव बोलतात काय काय ठिकाणी काय माहित नाही पूल बोलतात. तर बघा इकडे गेल्या वर्षी भरपूर पाणी चालू होता. यांच्या गावाकडे ना तो वरतून धरणाचा पाणी तो ना तो चालू असतो कालव्याचा. ते तरी देवा लवकर चल चड्ड्यांचीच काय कपडे अरे हाफ पॅन्ट वर पोहायचं आहे ना. हे काय रे तो तला आहे तला चले हे चले भरत चल लवकर टाइम नाही आपल्याकडं. तर मित्रांनो इकडे पावसाळ्यात भरपूर पाणी चालू असतं आणि पूर्ण हिरवगार म्हणजे ही असतं रान. कारण का बघा तिकडे मंडणगड किल्ला आहे तो तिकडे वरती त्या साईडला. आणि हा तुळशीगाव मंडणगडच्या म्हणजे किल्ल्याच्या खालच्या साईडला लागल्या गाव. ही आमची फलटण. गणपती बाप्पा आहे म्हणजे गणेशवाडी आहे ही. आंबे नाहीत काय रे कुठे.
तर मित्रांनो गेल्या वेळेला आलो ना त्यावेळेला रस्ता म्हणजे कच्चा होता एवढा पण हे नव्हता. यंदा बघा इलेक्शन चालू आहे ना, म्हणजे आता इलेक्शन आता उद्याच आहे, तर त्यामुळे बघा रस्ता तिकडे पण आमचे मोठा आहे बी, तर काम चालू आहे एकदम जोरदार काम चालू आहे. आणि इकडचे पण हे काय रे हे गेल्या वर्षाची व्हिडिओ बघितली म्हणून नवीन रस्ता बनवलाय. हां गेल्या वर्षी बघा इथे एक मंदिर आहे, तो तिकडे एक मंदिर होता आणि हा इथे एक मंदिर आहे. रिक्षावाले आली रिक्षावाले. आता दुकानामध्ये तर मित्रांनो आता दुकानामध्ये आलेलो आहे आम्ही. गेल्या वर्षी त्या ठिकाणी आलो तिथे. हां थांबा मित्रांनो. आणि तुळशी किती बोला किलोमीटर 6 किलोमीटर आहे. मंडणगडपासून 6 किलोमीटर आहे. आणि जसे सावरी आमच्या गावात जसं आहे ना त्या 4 वाड्यात, तसं यांच्या गावात पण किती वाड्या आहेत? 12 वाड्या आहेत यांच्या गावात पण. आमची कशी केलेवाडी आणि बागडेवाडी तशी तशाच प्रकारे सगळ्या ब्रँडवाला माल चटाका पटाका. माल घ्या रे सगळ्यांनी गडबड करतो का जरा शांत नंबर एकच आहे दुकानात तिकडे मागे वा जरा एक कुरु बघा कुरु हा इकडनं आलेलं आपण लोक तिकडून गेले तिकडे ते आता इकडंच येतील खाली. मित्रांनो फुकट खाली आणली असं झालंय मला आता. चिरचिरी आम्ही 4-5 जण जातो ना, 7-8 जण, ते बरोबर असतो नुसता चिरचिर. त्या दुकानात गेल्या दुकानात पण तिथं चिरचिर नुसते. जिताच्या डोक्यावर भर पडलाय मोठा. आता खाली पाणी नाही. कुठची टाकी बसवून ठेवली आम्हाला पण एकट्यान नाही रे, क्लिअर बोल पाहिजे असं. खालच्या साईडला म्हणजे स्मशान तुम्ही दाखवलं गेल्या वर्षी, तिथे पाणी पियाला भेटत नाही. मग खाली त्यामुळे वाटलं बॉटल सर्व भरून घेतलेले आहेत काय मला पण माहिती सांगितलंय भरून घ्यायला. मी एक थंड बघा तुम्हाला जर यायचं असेल ना तर मेन म्हणजे पाणी तर पिऊ शकत नाही. पाणी भरपूर आहे पण पिऊ शकत नाही तिथल्या, कारण वरती स्मशानभूमी आहे त्याच्यामुळे तो पाणी त्या ह्याच्यातून जातो त्यामुळे पिऊ शकत नाही. तर बॉटल भरूनच घेऊन येत जा. तिच्या आतमध्ये दुकान आहेत आणि ते समोरच आलात ना की 2 दुकानं भेटतील तुम्हाला. त्यांना आधी विचारा वेपर तोडू का, नाही तर माझ्यासारख्या शिव्या खाणार. असं वाटतं त्याच्यामुळे जर आवाज मॅनेज करून द्या. हा भारी वाटते मला एकदम. हे बाजूनी लावलेले मागच्या वर्षी मस्त वाटत. तर नाही बघा आमच्या गावासारखी इकडे पण बांबूची झाड आहे मला तेव्हा मंदिर आणि इकडे पण वसाड शेत आहे. ती बघा. हा चल ना तुम्ही पण दिसता होता. अरे हा कधी बांधला? गेल्या टायमाला नव्हता ना रे. हा बघा, कोणत्या याचा नेटवर्कसाठी आहे तो काय माहित नाही. जिओ आहे का एअरटेल असं मजा येईल. आणि बघा इथं स्मशानभूमी आहे ही आणि ह्याच्या इथून पाणी जातो खालती. धावून काढतात काय रे तिथे? हा धावून काढतात. यंदा पाणी कमी आहे रे. अरे मासा आहे पण पाणी कमी आहे. या घराचं पत्र उडालेत रे. बंगला आहे माहितीये काय? हे ह्यान का पोरीची टोपी घातला नाही? देस ती टोपी त्याला ऊन लागते राहू दे. कशामध्ये प्रतीक आहे ना सोबत? ए बाच्या पडशील ना चल ना. अरे खाली जाशील. हे चल जागा नाही भेटणार आता आपल्याला. अरे बाकीची कुठे राहिली? बाकीचे ते दुकानाजवळच आहेत. तांबरे पाटील. तर मित्रांनो आता धबधबा इथे खाली आहे. इथून एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला एक छोटासा. दुकानाशी येणार आहे. दुकानाशी येणार आहे त्या. आता ज्या ठिकाणी आम्ही यायचो होतो त्या ठिकाणी आता पोहोचलेलो होतो आम्ही.
पायऱ्या उतरता म्हणजे काय म्हणतात ते? किंचित थोडा वेळ राहिलेला आहे. थोडा वेळ नाही म्हणजे आता मी उलटा झाला असता. उलटा झाला तर काय बोलू शकतो. लवकर लवकर लेट्स गो. लेट्स गो 5 6 5 कम ऑन बॉयज कम ऑन. खाली ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. जबरदस्त असा व्ह्यू. हे बाजूला मित्रांनो अजून तरी कोण आलेला नाही. आमच्याच गावातली पहिली आली तर आता आम्ही जागा फुल करून टाकणार काय गेल्या वर्षीसारखी. तर मित्रांनो बाकीची अजून यायची बाकी आहे तरी बाकीची आता पहिली उडी मीच मागणार आहे. बाकीची पहिलं तरी भेटे का पाणी पण किती कमी झाला आहे. तर मित्रांनो आता या गुफेमध्ये गेल्या वर्षी गेलेलो ते प्रत्येक बोलला की 5 पांडवांचं काय म्हणजे आहे काय आतमध्ये मंदिरासारखं. तर ह्या गुफेमध्ये ते वागले वेगळे पण राहतात ह्या गुफेखाली. म्हणजे हा कातल आहे वरतून पाहू शकता. पूर्ण मोठा काळा कातल त्याच्या खाली आहे. ते बघा खवबी कशी आहे पाहू शकता तुम्ही. आणि वरतून त्याच्या धबधबा पडते बरोबर. धरणाचं पाणी सोडलेलं असते म्हणजे त्याचा काळवा त्याचं पाणी वेगळे. अरे याला घे लवकर जा लवकर जा. तर मित्रांनो आता सर लावताय.
आमचा तेजस नका बायल्या. नो तर मित्र नाही बघा कुठे गेलेत कोंडीत आतमध्ये गोवेत जात आहेत. हा उचला मित्रांनो चाललेले आहेत आमच्या गवलनी. तो बघा जिग्न्या कसा पोहतोय तिकडे. ए जिग्न्या पाहिल्या नाही तांबी नेतो हे आणतो तिला आणतो हे आणतो थांब नेतो. तर मित्रांनो तिथे जात आहेत पोवायला. बघा अण्णाने तुला अरे पारशीले कडात ए साबण बघ. बांधले काढेगा चावलीवर बसावं लागेल. ए दिप्यादा साबण बाय अभय अजात क्या मांगता है ब्रो.
त्या मित्रांनो आता जेवायला आली सगळी ना कुरकुरं खायला. पाणी पडलंय त्याच्यावर. ही बघा एक नंबरचा हरामी. हा आमचा भाचा वाटेल तरी वेळ ठेव. हे बंद करतो अरे बाबा ती तिकडे बघा आर्या बघतो ना ती एकदम 25 मारवाडे. ती बघा ती बघा ती आर्या आहे 25 मारवाडे. ती बघा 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 ती बघा. हा बघ मला एक बिस्किट देतोय. एक दिला. हा बघा इकडे मित्रांनो खायची सुरुवात सर्व खाऊ बिऊ. हा आमचा भाचा नुसता ह्याच्याकडून त्याच्याकडून भिका मागत राहत आहे आता. पप्पे सुरुवात आली घेऊ ना. पुढे ना पाटील कुरकुर पडा दोन. अरे किती आवरी पण. अरे दे तरी वाईट तरी बोल. काय तर मित्रांनो दीपयाची बॉडी बघा स्टीलची आहे. तर मित्रांनो आता गाणी लावलेली आहेत आणि पाणी बघा तिथे खडून गेलं आणि दुसरी पोरं आली तिकडची त्याची खाली गेली बाकी खाली गेली. आमरे जरा तू भाचड वरती हो. तर मित्रांनो आता आम्ही घरी निघालो. आता किती वाजले 2:30 वाजायला आला 2 मिनिटात 2:30ला. तर आता 3ची गाडी आम्हाला परत धरणावर जायचं आहे. तर आता किती मिनिटात पोचते सांगू शकत नाही. लवकर जायला लागेल आणि तिथून मग गाडी पकडा 3 वाजता मंडणगडची सुट्टी आहे. कधी कधी लेट पण होते. आता मुलं मला कुठं बसलं आहे आता बोलताना येत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता थोडंच बाकी राहिलं आहे ते पूर्ण एंडपर्यंत करा. मी थकलोय वरती चढवत नाही मला. चला आता धरणावर जाऊया आपण. पहिला लागणे स्पीकर जवळ बसला आवाज आजच्या गावात बोली वाचताय का काय नुसती. अरे बोला सूरचा लाव स्लो आवाज कर मी. बंकर कॅप लाव. तर मित्रांनो आता आम्ही तुळशी काय आहे तर धरणाजवळ आलो वरती. माझा कसा बसलाय. तर आता मित्रांनो आता आतमध्ये जातो. बाकीच्या इथे ठेवतोय. गाडी आली तर त्यांना पाठवू. खाली तुळशी धरण दाखवायला जातं तुम्हाला थोडक्यामध्ये. चला येता का रे. मी आल्याशिवाय राहणार नाही.
मित्रांनो आलेला आहे तुळशी धरण. आलेला नाही म्हणजे आम्ही आलो तिथे. जबरदस्त नजारा, एक जबरदस्त असा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटते क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. गेल्या वर्षी पण बघितलाच असाल. काय नाही पाणी काय नाही. कोकण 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 जीवा भावाची नाती कोकण आपुलकीचा प्रवाह कोकण निसर्गराजाच हे कोकण परशुरामाची उपाही कोकण कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण गाई बैल वासरांची पहाट कोकण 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 कोकण. ते बघा कशा प्रकारे आहे ते. तर काही धरणांना बघा ते ॲटोमॅटिकवाले असतात, ते मोठी धरणं असतात. तर हा छोटा धरण आहे. तर तरी पण ह्याचं नाव मला ह्याचं माहीत नाही म्हणजे या मशीनचं. तर काहीतरी बोलतात, एक वेगळंच नाव आहे त्याचं. ऐकलंय पण आता लक्षात नाही. एक आपले राहू दे. आमच्या इकडे संकेत धरण कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटते. तर मित्रांनो मला तुळशी धरण पण दाखवला. अजून गाडी गेलेली नाही. तो गाडी बोलला आली म्हणून सोमला पाठवलेली, गाडी गेली नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा क्वालिटी कोकण. आणि अशाच व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय.